श्रीरामपूरला कोणी वाली राहिलेलं नाहीये. व्यापार वाढला, त्याच्यावर गुन्हेगारी पण वाढलेली आहे. आता तर श्रीरामपूर दहशतीमध्ये आहे. प्रशासनाला नाव घेऊन उपयोग नाही. पण आता 28 वर्षे राहतोय, परंतु याच्यात काही फरक नाही. आधीचं श्रीरामपूर आणि आताचं श्रीरामपूर यामध्ये काय फरक आहे, तर आपण चला जाणून घेऊ श्रीरामपूरकरांचे मत. काही मुद्द्यावर थेट बोलावंच लागतं. पूर्वीचं श्रीरामपूर अत्यंत शांत आणि आनंदी असं होतं. आताचं श्रीरामपूर दहशतीमध्ये आहे. आधीच्या ह्याच्यात माणुसकी होती, लोक एक दुसऱ्याला घाबरत होते. आजच्या माहोलमध्ये ते काही राहिलं नाही. गुंडगिरी वाढली आणि नवीन पिढी व्यसनाधीन झाली. शाळेच्या आवताली भावताली छेडछाडीचे प्रकार वाढले. पण आता 28 वर्षे राहतोय, परंतु याच्यात काही फरक नाही. कोणी कोणाचा वारीस नाहीये, लहान मोठा काही विचार करत नाही. जे मनात आलं ते काम करतात. त्याच्याबरोबर आता श्रीरामपूरमध्ये व्यापार वाढला, त्याच्यावर गुन्हेगारी पण वाढलेली आहे आणि त्या गुन्हेगारीमुळे व्यापार लोक दहशतीखाली आहेत. तसं श्रीरामपूर शहर हे एक चांगलं शहर आहे, परंतु आता अनेक प्रकारचे गुन्हेगारांचं वास्तव्य इथं असल्यामुळं श्रीरामपूरला थोडंसं गोंधळाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. त्याच्यामुळं त्याचा बंदोबस्त झाला तर श्रीरामपूर सारखं शहर नाही. काही मुद्द्यावर थेट बोलावंच लागतं.